मुंबईतील कामाठीपुरा भागात गजबजलेल्या रस्त्यावर बेकायदेशीर फेरीवाल्यांचं साम्राज्य वाढले। कामाठीपुरातील शंकर पुष्पाला मार्गावर दुकानांसमोर बेकायदेशीरपणे अनधिकृत स्टॉल मागील काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात सुरू आहे। सदर अनधिकृत धंद्याचा स्थानिक रहिवाशांना आता त्रास सहन करावा लागतोय। या अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येते। कोविडची जे प्रतिबंध सरकारने गर्दीसाठी केलेला आहे किंवा जो हे स्पेशल शनिवार रविवार वगैरे त्यांनी जो लॉकडाऊन केलेला आहे त्या सगळ्या नियमांचं उल्लंघन इथे होतं। म्हणजे बाकीच्या लोकांना तिथे ह्या सर्व बंद आहे, परंतु इथे सर्रास कोविडमध्येही जेव्हा कोविड एकदम जोरात होता इथे खूप लोक अडचणीत होती त्यावेळेलाही देखील मार्केट मोठ्या प्रमाणात सुरू होता। हजारोंची गर्दी इथे होत होती। त्यामुळे एक प्रकारे या गर्दीमुळे इथून बाहेरून लोक जे येतात त्यांच्यामुळे कोविड व ओमिक्रॉनचाही उद्या रुग्णाची संख्या विभागात वाढेल, तर याला जबाबदार हे फेरीवाले व त्यांना सहकार्य करणारे स्थानिक प्रशासनच असेल। दुकानदार कोण आहेत हे पाडा घेणारे, आणि आम्ही पोलीस स्टेशनच्या निदर्शनास आणून दिलं, महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिलं, पण त्यांनी कधीही कारवाई यांच्यावर केली नाही। आले तर कारवाई फक्त छोटी मोठी करणार दिखावेची आणि परत हाही तसंच्या तसंच आहे। आणि एवढा हा व्यापार वाढला आहे की इकडचे नागरिक पूर्ण त्रस्त झालेले आहे। चोरीचं प्रमाण वाढलं आहे, छेडमछाडीचं प्रमाण वाढलेलं आहे। लोकांना इथे ॲम्ब्युलन्स नाही येऊ शकत, फायर ब्रिगेड नाही येऊ शकत। हा सर्वात मोठा इकडचा प्रॉब्लेम आहे।